या प्रॅक्टिकल नंबर 6 जे आहे ते तुम्हाला प्रॅक्टिकल मॅन्युअलमध्ये लिहायचं आहे, जिथे आपल्या डायलॉग रायटिंगची स्पेस दिलेली आहे. तिथे 3 डायलॉग तुम्हाला लिहायचे आहेत वेगवेगळ्या सिच्युएशनचे, जे या व्हिडिओमध्ये मी दिलेले आहे. ॲज इट इज लिहायचं आहे, तुमचं डोकं वापरायचं नाही. जर जागा कमी पडत असेल मॅन्युअलमध्ये तर तुम्ही एक्स्ट्राचे शीट लावा आणि त्या शीट तुम्ही तिथे अटॅच करा किंवा पेस्ट करा. परंतु लक्षात ठेवा, त्या शीट्स एक्स्ट्राच्या त्या मॅन्युअलच्या बाहेर यायला नकोत. 3 तुम्हाला मॅन्युअलसाठी लिहायचं आहे प्रॅक्टिकल मॅन्युअलमध्ये. आणि जे सेल्फ लर्निंग असेसमेंट आहे त्याचे पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दिलेले आहे. ते तुम्ही SLAची जी नोटबुक आहे आपली इंग्लिशची त्याच्यामध्ये लिहायचं आहे. अतिशय छान डायलॉग दिलेले आहेत 3 मॅन्युअलमध्ये लिहिण्यासाठी आणि 3 SLAमध्ये. तुमचं काहीही डोकं लावायचं नाही, फक्त ह्यातनं तुम्ही बघायचं आणि लिहायचं. पहिला डायलॉग आहे, राईट अ डायलॉग बिटवीन 2 फ्रेंड्स हू आर टॉकिंग अबाउट द इफेक्टिव्ह यूज ऑफ मोबाईल इन स्टडीज. अभ्यासात मोबाईलचा वापर कसा करायचा चांगल्या प्रकारे, हे 2 मित्र एकमेकांशी बोलत आहेत. तर फहाद आणि प्रणयचा हा मी तुम्हाला एक डायलॉग दिलेला आहे, ॲज इट इज तुम्ही लिहायचा आहे. पुढचा डायलॉग आहे, राईट अ डायलॉग बिटवीन अ टीचर अँड अ स्टुडंट हू आर टॉकिंग अबाउट द इम्पॉर्टन्स ऑफ डिसिप्लिन इन द लाईफ ऑफ अ स्टुडंट. एखाद्या विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये डिसिप्लिनचा किती चांगला गरज आहे, किती चांगला भूमिका आहे, ती तुम्हाला डिस्कस करायची आहे एक टीचर आणि स्टुडंट. ॲज इट इज हा डायलॉग तुम्ही व्यवस्थित लिहायचा आहे आणि फॉलो पण करायचा आहे. तुम्हाला या डायलॉगमध्ये फक्त डायलॉग रायटिंग शिकायला नाही मिळणार आहे, तुम्हाला इतरही खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळणार आहे. तिसरा डायलॉग आहे प्रॅक्टिकल मॅन्युअलमध्ये लिहिण्यासाठी, राईट अ डायलॉग बिटवीन अ डॉटर अँड अ मदर हू आर टॉकिंग अबाउट द इम्पॉर्टन्स ऑफ बिईंग फिजिकली आणि मेंटली फिट. फिजिकली आणि मेंटली फिट राहण्याचं काय महत्त्व आहे हे एक आई आणि तिची मुलगी डिस्कस करत आहे, ते तुम्ही लिहायचं आहे. ॲज इट इज लिहा. आता सेल्फ लर्निंग असेसमेंटची जी नोटबुक आहे त्याच्यामध्ये लिहिण्याचे जे 3 डायलॉग आहे ते तुम्हाला देतो आहे. राईट अ डायलॉग बिटवीन 2 फ्रेंड्स रोहन अँड प्रिया अबाउट द इफेक्टिव्ह यूज ऑफ यूट्यूब. यूट्यूबचा चांगल्या प्रकारे कसा वापर करता येईल आपल्याला, त्याबद्दल रोहन आणि प्रिया बोलत आहेत. तुम्ही वाचून घ्यायचा आहे डायलॉग, खूप छान डायलॉग आहेत. पुढचा डायलॉग आहे SLAमध्ये लिहिण्यासाठी, राईट अ डायलॉग बिटवीन अ सन अँड अ फादर अबाउट ड्रायव्हिंग सेफली ऑन रोड. आणि हे मोस्टली मुलांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. फक्त डायलॉगच शिकायचे नाही आपल्याला, पण ह्यामध्ये जे दिलेले डायलॉग आहेत ते तुम्ही आवर्जून वापर करायचा आहे रोडवर, जेव्हा तुम्ही स्कूटी किंवा 2-व्हीलर किंवा कार चालवत असणार त्यावेळेस. व्यवस्थित डायलॉग वाचायचा आहे, वडील काय सांगताय मुलाला ते तुम्हाला ह्याच्यामध्ये कळेल. डायलॉग आहे, राईट अ डायलॉग बिटवीन 2 फ्रेंड्स हू आर टॉकिंग अबाउट साऊंड स्लीप ऑफ 7 अवर्स. मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की तुम्ही व्यवस्थित जेवण करायचं आहे, 7 तासाची झोप घ्यायची आहे आणि अभ्यास करायचा, या 3 गोष्टी करायच्या आहेत. तर त्यापैकी झोपेचं किती महत्त्व आहे हा डायलॉग आहे 2 मित्रांचा, तो तुम्ही व्यवस्थित लिहायचा आहे आणि समजून पण घ्यायचा आहे. व्यवस्थित वाचून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे 3 डायलॉग मी दिलेले आहेत SLAसाठी आणि 3 सिच्युएशन दिलेले आहेत मॅन्युअलमध्ये लिहिण्यासाठी. ह्या तुम्ही ॲज इट इज व्यवस्थित लिहायच्या आहेत. आणि ज्या वेळेस तुम्ही प्रॅक्टिकल करणार आहात, डायलॉग डिलिव्हरी करणार आहात, या 6 कोणतीही एक सिच्युएशन तुम्ही घ्यायची आहे. तुमचा एक पार्टनर तुम्ही स्वतः निवडायचा आहे, त्या पार्टनरसोबत तुम्ही 4, 5, 6, 7 दिवस प्रॅक्टिस करायची आहे. ज्या वेळेस तुम्ही ऑनलाईन समजा एकमेकांची प्रॅक्टिस करायची, तुम्ही व्हॉट्सअप कॉल करा किंवा व्हिडिओ कॉल करा किंवा तुम्ही गुगल मीट घ्या, झूम मीट घ्या,
परंतु दररोज अशी प्रॅक्टिस करायची आहे रात्री किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, कारण कॉलेजमध्ये तुम्हाला वेळ मिळेलच ही प्रॅक्टिस करण्यासाठी याची शाश्वती नाही. प्लस तुमच्या पुष्कळांची मातृभाषा ही मराठी आहे आणि मराठीतूनच शिक्षण झालेलं आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला खूप वेळ लागेल हे तयार करण्यासाठी. परंतु तुम्हाला 2 मिनिटं बोलायचंच आहे किंवा ही डायलॉग व्यवस्थित करून यायचे. या 6 सिच्युएशनच्या पलीकडे जर का तुम्ही एखादी नवीन सिच्युएशन घेऊन आलात, आय डोंट माइंड, परंतु तुम्हाला व्यवस्थित हे करायचं आहे आणि त्यानुसारच तुम्हाला पॉईंट्स मिळतील. गुड लक, ऑल द व्हेरी बेस्ट.